एजेस फेडरल लाईफ इन्शुरन्स सादर करत आहे फॉरगॉटन जेम्स ऑफ इंडियन क्रिकेट. मी द्वारकानाथ संस्कारी. आता मी एका क्रिकेटपटूबद्दल बोलणार आहे की ज्याच्यावर वेस्ट इंडिज फिदा होतं. नाही, मी सुनील गावस्करबद्दल बोलणार नाही आहे, पण वेस्ट इंडियन्स त्याला सार्डी मान असं म्हणत. 1971च्या दौऱ्यावर सुनील गावस्करवर कॅलिप्सोज लिहिली गेली, तशी त्याच्यावर सुद्धा लिहिली गेली. आणि त्या दौऱ्यावरून परतल्यावर विजय मर्चंटनी असं म्हटलं होतं, ही इज रिस्पॉन्सिबल फॉर द रेनेसान्स ऑफ इंडियन क्रिकेट. भारतीय क्रिकेटचा इतिहास त्यांनी बदलून टाकला. आणि तो लास्ट मिनिट चॉईस होता भारतीय संघात. ते पण कर्णधार अजित वाडेकरनी सांगितलं नाही, मला हा खेळाडू हवाच हवा, आणि म्हणून तो दिला गेला होता. तो ज्या वेळेला वेस्ट इंडिजमध्ये गेला त्यावेळेला कस्टम ऑफिसरनी त्याला विचारलं, एनिथिंग टू डिक्लेअर. तर तो म्हणाला की आय हॅव कम हिअर विथ रन्स, बट आय एम गोईंग बॅक विथ मोर अँड मोर रन्स. आणि हे आपले शब्द त्याने खरे करून दाखवले. त्याचं नाव होतं दिलीप सरदेसाई. दिलीप सरदेसाई हा गोव्याचा. त्याचं बालपण मडगावमध्ये गेलं आणि गोव्यामध्ये क्रिकेट फारसं नव्हतंच. म्हणजे क्रिकेटच्या फॅसिलिटीज नव्हत्या, पण त्याला क्रिकेटबद्दल प्रेम होतं. थोडंफार जसं इतर मुलं खेळतात तसं तो क्रिकेट खेळला. सिरियस क्रिकेट तो गोव्यात कधी खेळलाच नव्हता. 1957 साली मग त्यांचं अख्खं कुटुंब मुंबईत आलं. 17 वर्षाचा होता दिलीप त्यावेळेला. आणि इथे त्याला क्रिकेट खेळायची संधी मिळाली. तो विल्सन कॉलेजमध्ये गेला. एक लक्षात घ्या की त्यांनी सिरियस क्रिकेट, लेदर बॉल क्रिकेट हे कॉलेजात सुरू केलं. आणि त्याच्या नशिबाने विल्सन कॉलेजमध्ये त्याला मन्या नाईक सारखा एक कोच मिळाला, जो त्यावेळेला मुंबईतला एक आघाडीचा कोच होता. त्यांनी त्याच्यावर संस्कार केले आणि ते संस्कार इतके परफेक्ट होते की तो तंत्रशुद्ध असा फलंदाज झाला. आणि त्यानंतर पुढचे दरवाजे खटाखट उघडत गेले. याचं महत्त्वाचं कारण की त्याला चांगली माणसं तर मिळालीच, पण त्याचबरोबर त्याने आपला परफॉर्मन्ससुद्धा दिला. एकदा तो आपली कॉलेजची मॅच PJ हिंदू जिमखाना विरुद्ध खेळत होता आणि PJ हिंदू जिमखान्याचे कॅप्टन होते विनू मंकड. त्यांच्या विरुद्ध त्यांनी 90 धावा केल्या. पण त्या कशा केल्या की विल्सन कॉलेजच्या संघाची अवस्था सर्व बाद 120 होती. त्यातल्या 90 धावा या दिलीप सरदेसाईच्या होत्या. विनू मंकड त्याच्यावर प्रचंड खुश झाले आणि विनू मंकडने त्याला सांगितलं, दिलीप, उद्यापासून तो आमच्या क्लबला जॉईन हो आणि तिथे खेळ. त्यानंतर दिलीप रोहिंग्टन बारिया ट्रॉफी खेळला. इंटर युनिव्हर्सिटी ट्रॉफीला त्यावेळेला रोहिंग्टन बारिया ट्रॉफी मिळत. पहिल्याच वर्षी त्यांनी 435 धावा केल्या. त्याचं ॲव्हरेज होतं 87. पुढचा दरवाजा आणखीन उघडला. त्या वर्षी पाकिस्तानचा संघ फाजल मोहम्मदचा भारतात आला होता. 1960ची गोष्ट आहे. कंबाईंड युनिव्हर्सिटी वर्सेस पाकिस्तान अशी एक मॅच होती. दिलीप सरदेसाई त्या मॅचमध्ये खेळला. पुन्हा त्याने अशा 87 धावा केल्या आणि लाला अमरनाथनी त्याची बॅटिंग पाहिली आणि लाला अमरनाथ प्रचंड खुश झाला. लाला अमरनाथनी त्याला त्याच्यानंतर बोर्ड्स प्रेसिडेंट 11मध्ये घेतला आणि ह्या बोर्ड्स प्रेसिडेंट 11ची मॅच सुद्धा पुन्हा पाकिस्तान विरुद्ध होती आणि त्यांनी शतक ठोकलं. पाकिस्तान विरुद्ध त्याला कसोटीत खेळण्याची संधी मिळाली नाही. पण त्यानंतर पुढच्या वर्षी ज्यावेळेला टेड डेक्स्टरची इंग्लंडची टीम आली त्यावेळेला त्याला संघात चान्स मिळाला. एक टेस्ट मिळाली. पण त्याआधीची तुम्हाला गंमत सांगतो. 21 वर्षाचा दिलीप सरदेसाई त्यावेळेला होता. न्यू दिल्लीच्या टेस्ट मॅचच्या वेळेला पंतप्रधान भारतीय संघाला भेटायला आले. नेहरू त्यावेळेला पंतप्रधान होते आणि ओळख करून देताना नेहरूंना सांगण्यात आलं की हा गोव्याचा मुलगा आहे, हा भारतीय संघात आला. आणि गोवा त्यावेळेला स्वतंत्र नव्हतं, ते पोर्तुगीजांच्या अंडर होतं. नेहरूंनी त्याला सांगितलं, काळजी करू नकोस, लवकरच आम्ही आमच्या सेना गोव्यामध्ये पाठवणार आहोत आणि गोव्याला स्वतंत्र करणार आहोत. आणि त्यानंतर गोवा स्वतंत्र झाला. यार, why does everyone keep talking about the future? इतना डरते क्यों है लोग फ्यूचर से? टीचर ने बोला मैथ्स नहीं पढ़ोगे
तो फ्यूचर कैसे बनाओगे? फ्रेंड्स कहते हैं हाइट शॉट मतलब नो फ्यूचर। फ्यूचर हाइट देख के आता है क्या? एनीवे, आई डिसाइडेड आई राइट विथ माई लेफ्ट बट आई विल बी अ राइट हैंडेड बॅट्समन. सबने बोला लेफ्टी आहे लेफ्टी रहे, फ्यूचर मत बिघाड. पण मला हाच स्टान्स आवडतो. ग्रिप तो सही रहा, स्ट्रेट ड्राइव भी सही लगा, and I will get better at it. I will practice and practice and practice. I am not afraid of the future. Don't fear the future. Prepare for it. With a range of life insurance plans from AGS Federal Life Insurance. पहिल्या टेस्टमध्ये त्यांनी चिवटपणे फलंदाजी करून 28 धावा केल्या. 107-108 मिनटं तो खेळला असेल, पण त्याचा फार प्रभाव पडला नाही. पण त्यामुळे 1962च्या वेस्ट इंडिज दौऱ्यावर त्याची निवड झाली. इतिहास घडला या वेस्ट इंडिजच्या दौऱ्यावर. बार्बाडोस विरुद्ध तो जेव्हा मॅच खेळत होता तेव्हा त्याच्याबरोबर होता भारताचा कर्णधार नरी कॉन्ट्रॅक्टर आणि चार्ली ग्रिफिथचा बॉल त्याच्या डोक्याला लागला नरी कॉन्ट्रॅक्टरच्या आणि नरी कॉन्ट्रॅक्टर जायबंदी झाला, तिथल्या तिथे कोसळला. ह्या परिस्थितीत समोर नवखास दिलीप सरदेसाई उभा होता आणि दिलीप सरदेसाईने मला सांगितलं की ते एकंदरीत दृश्य पाहून मला चक्क लघुशंका झाली. इतका दिलीप सरदेसाई घाबरला होता. पण तरीसुद्धा त्या मानसिक परिस्थितीतून बाहेर येऊन पुढच्या टेस्टमध्ये म्हणजे तिसऱ्या कसोटीत दिलीप सरदेसाई आघाडीला गेला. आणि त्यावेळेला आघाडीला कोणी जायचा हा प्रश्न होता. आणि दिलीप सरदेसाईने त्या मॅचमध्ये 60 आणि 30 धावा केल्या. समोर वेज हॉल, समोर किंग, समोर सोबर्स, समोर गिब्स आणि तरीसुद्धा त्यांनी ह्या अत्यंत महत्त्वाच्या धावा केल्या. दुर्दैव बघा की त्याच्या पुढच्या टेस्टमध्ये दोन्ही डावात तो शून्यावर बाद झाला. 5व्या कसोटीनंतर तो दौरा संपला आणि भारतीय संघ भारतात 1964 साली इंग्लंड विरुद्ध मालिका खेळला. त्या मालिकेत दिलीप सरदेसाईने 450च्या वर धावा केल्या आणि शेवटची कसोटी जी बापू नाडकर्णींनी वाचवली, त्याबद्दल मी तुम्हाला बापू नाडकर्णींच्या एपिसोडमध्ये सांगितलं होतं. त्या कसोटीत दिलीप सरदेसाईचा पण ती वाचवण्यात वाटा मोठा होता. त्याने एका डावामध्ये 79 आणि दुसऱ्या डावामध्ये 89 धावा केल्या. तोपर्यंत दिलीप सरदेसाई हा मधल्या फळीत खेळत होता. त्याच्या टेक्निकची जोरदार चर्चा होत होती, त्याच्या टेक्निकचं कौतुक होत होतं. स्पिनर्स खेळण्यात तर तो सर्वात निष्णात होताच, पण वेगवान गोलंदाजी विरुद्ध सुद्धा त्याचं टेक्निक चांगलं होतं असं म्हटलं जात होतं. आणि हीच भयावह गोष्ट होती. तो काळ असा होता की भारताकडे त्यावेळेला आघाडीला जाणारे फलंदाज नव्हते आणि त्यामुळे व्हायचं काय की ज्याचं टेक्निक चांगलं आहे ना त्याला ढकललं जायचं आघाडीला. आणि दिलीप सरदेसाईला तसंच आघाडीला ढकललं गेलं. पहिल्यांदा ऑस्ट्रेलिया विरुद्ध, मग न्यूझीलंड विरुद्ध. न्यूझीलंड विरुद्ध मुंबईला त्यांनी मॅच वाचवताना 200 धावा केल्या आणि त्यानंतर पुढच्या कसोटीत त्यांनी 110 धावा ठोकल्या आणि तो आघाडीचा फलंदाज म्हणून सेट झाला. त्यानंतर त्याच्या करिअरचा ग्राफ खाली यायला लागला. मग एक वेस्ट इंडिज विरुद्ध सिरीज झाली, त्यात तो फारसा यशस्वी झाला नाही. भारतीय संघ ऑस्ट्रेलियाला गेला. ऑस्ट्रेलियाला आघाडीला जाऊन तो धावा करू शकला नाही. मला आजही आठवतं के.एन. प्रभूसारख्या लेखकाने टाइम्स ऑफ इंडियाचे लिहिलं होतं की रमाकांत देसाई कॅन स्कोर रन्स ॲट नंबर 10, वाय नॉट सरदेसाई. पण सरदेसाई हॅड फेल्ड. त्यानंतर भारतीय संघ तिथून न्यूझीलंडला गेला. दिलीप सरदेसाईच्या धावा झाल्या नाहीत आणि तो जवळपास भारतीय संघाच्या बाहेर फेकला गेला होता. आणि अशा परिस्थितीत 1971 साली अजित वाडेकरने हट्ट धरला की मला संघामध्ये दिलीप सरदेसाई हवा आहे आणि तो हट्ट विजय मर्चंट यांनी पुरवला. सुनील गावस्कर एक फार सुंदर किस्सा सांगतो. त्यावेळेला भारतीय संघामध्ये दिलीप सरदेसाई बरोबर सुनील गावस्कर होता, विश्वनाथ होता, अशोक मंकड होता. ही सगळी नवीन मंडळी होती. ती आधी वेस्ट इंडिजमध्ये कधी गेली नव्हती. अजित वाडेकर सुद्धा वेस्ट इंडिजमध्ये जाऊन खेळला नव्हता.
त्यामुळे पहिली मॅच बघताना ते पाहत होते की 2 वेस्ट इंडियन गोलंदाज येत आहेत आणि एका ओव्हरमध्ये 4-4 आणि 5-5 बाउन्सर टाकतायत. सरदेसाईंनी खिडकी उघडली, त्यांनी पाहिलं आणि तो म्हणाला, हे कसले घंट्याचे फास्ट बॉलर, अरे ग्रिफिथ आणि हॉल पुढे काही नाही, ह्यांना आपण ठोकून काढू. हे कोमटी कोठावळ साईड आहे. मुंबईच्या क्रिकेटमध्ये कोमटी कोठावळे हा एक असा एक सामान्य दर्जा दर्शवणारा असा तो शब्द आहे आणि तो त्याने वापरला. आणखीन एक शब्द तो वापरायचा, म्हणजे ही पोपटवाडी टीम आहे. पोपटवाडी टीम का म्हणतात मला काही कळलेलं नाही, पण पोपटवाडी हा शब्द मुंबईच्या क्रिकेटपटूंमध्ये अत्यंत पॉप्युलर आहे. सुनील असं म्हणतो की दिलीप सरदेसाई म्हटल्यानंतर आम्हाला एक प्रचंड कॉन्फिडन्स आला, कारण शेवटी वेस्ट इंडिज म्हटल्यानंतर फास्ट बॉलर, आणि फास्ट बॉलर्स त्याला त्यावेळेला लिमिट नव्हती, हेल्मेट नव्हतं, बाउन्सर्स पाय तसे टाकत होते, फ्रंट फूट रूल नव्हता, त्यामुळे त्यांची चैन असायची. पण दिलीप सरदेसाईने आम्हाला कॉन्फिडन्स दिला. बरं, तो कॉन्फिडन्स त्यांनी फक्त ह्या मॅचमध्ये नाही दिला, त्याच्यानंतर पहिल्या टेस्टमध्ये जेव्हा त्याला संधी मिळाली तेव्हा भारताची अवस्था 5-75 होती. दिलीप सरदेसाई आणि एकनाथ सोलकर खेळत होते. एकनाथ सोलकर सुद्धा नौखा. दिलीप सरदेसाईने एकनाथ सोलकरला सांगितलं, अरे एकी काळजी करू नकोस, पीजे हिंदू जिमखानावर खेळतोयस असा खेळ, एक ढेंग पुढे टाक आणि देत सुट, उभा राहा, मी बाकीच्या रन्स करतो. आणि दिलीप सरदेसाईंनी द्विशतक ठोकलं. भारतासाठी परदेशात ठोकलेलं ते पहिलं द्विशतक होतं आणि दिलीप सरदेसाईचं दुसरं, कारण मी तुम्हाला मगाशी म्हटलं की न्यूझीलंड विरुद्ध त्याने मुंबईत द्विशतक ठोकलं होतं. ती मॅच ड्रॉ झाली, पण त्या मॅचमध्ये भारताने पहिल्यांदा वेस्ट इंडिजला फॉलो ऑन दिला. तोपर्यंत वेस्ट इंडिज विरुद्ध खेळताना भारताने फर्स्ट इनिंग लीडसुद्धा कधी घेतला नव्हता. पुढची टेस्ट म्हणजे सेकंड टेस्ट त्रिनिदादची, जी भारतीय संघाने जिंकली, त्यात सुनीलचं पदार्पण झालं. सुनीलने 2 अर्धशतकं ठोकली, पण त्यात सुद्धा दिलीप सरदेसाईचं शतक अत्यंत महत्त्वाचं होतं. चौथ्या टेस्टमध्ये तर परिस्थिती आणखी बिकट झाली. 6-70 अशी अवस्था होती आणि पुन्हा दिलीप सरदेसाई आणि एकनाथ सोलकर एकत्र आले. पुन्हा एकनाथ सोलकरने अर्धशतक ठोकलं आणि पुन्हा दिलीप सरदेसाईंनी 150 धावा ठोकल्या आणि ती मॅच वाचवली. दिलीप सरदेसाई त्याच्या तुफान फॉर्ममध्ये होता. म्हणजे अशोक मंकडनी त्यानंतर असं म्हटलं की दिलीप सरदेसाई अशा प्रकारे बॅटिंग करत होता की तो कधी बाद होईल असं वाटतच नव्हतं. सलीम दुराणी हा दिलीप सरदेसाईचा पार्टनर होता. सलीम दुराणी त्याला चहा करून द्यायचा आणि दिलीप सरदेसाई तो चहा घ्यायचा. सलीमने त्याला सांगितलं होतं की मी तुला चहा करून देतो, मला खात्री आहे की माझ्या हातचा चहा प्याल्यानंतर तू शतक ठोकशील. आणि बऱ्याच वेळेला तसं झालं, कारण पहिल्या टेस्टमध्ये त्याने द्विशतक ठोकलं, दुसऱ्या टेस्टमध्ये शतक ठोकलं, चौथ्या टेस्टमध्ये सुद्धा त्याने शतक ठोकलं. एक फायदा असा झाला, तो सलीम दुराणीला झाला, की दिलीप सरदेसाई फॉर्मात आल्यानंतर तिथले जे काही इंडियन्स होते ते दिलीप सरदेसाईला आणि भारतीय संघाला आणि त्याच्या पार्टनर्सना जेवायला बोलवत, आणि नुसते जेवायला बोलवत नाही तर ते मद्याची सुद्धा सोय करत, बऱ्याच वेळेला क्रेटच्या क्रेट बिअरचे पाठवून देत. आणि त्यामुळे सलीम दुराणी मस्त तब्येतीत असायचा, खुश असायचा. शतकाचा फायदा त्यावेळेला त्यांना एवढाच होत होता. 642 धावा दिलीप सरदेसाईने त्या दौऱ्यावर केल्या. सुनीलने 774 केल्या, म्हणून थोडा तो झाकोळला गेला. पण विजय मर्चंटनी मात्र नेहमीच म्हटलं की दिलीप सरदेसाई वॉज रिस्पॉन्सिबल फॉर रेनेसान्स ऑफ इंडियन क्रिकेट. त्या दौऱ्यावरच्या विजयाचा पाया जो होता तो दिलीप सरदेसाईने घातला आणि कळस चढवला तो सुनील गावस्करने. पहिल्यांदा भारताने वेस्ट इंडिजमध्ये हरवलं होतं आणि त्यात सिंहाचा वाटा बॅटिंगमध्ये या दोघांचा होता, सुनील गावस्कर आणि दिलीप सरदेसाई. आणि सुनील गावस्करला सुद्धा कॉन्फिडन्स हा दिलीप सरदेसाईच्या बॅटिंगमधून मिळाला आणि हे सुनील गावस्करने कधीही लपवलं. त्यानंतर भारतीय संघ इंग्लंडला गेला. दुर्दैवाने दिलीप सरदेसाईचा तो फॉर्म नव्हता, तरी शेवटच्या कसोटीत, जी कसोटी भारताने जिंकली, त्यात दिलीप सरदेसाईने 2 अर्धशतकं ठोकली आणि शेवटच्या डावामध्ये
अजित बरोबर त्यांनी जी भागीदारी केली ती अत्यंत महत्त्वाची ठरली. 171 धावा आपल्याला जिंकायला पाहिजे आणि 21ला 2 विकेट्स होत्या. त्यावेळेला दिलीप आणि अजित एकत्र आले आणि त्याने एक मोठी भागीदारी केली. त्यामुळे तिथून पुढे जाणं हे सोपं झालं. 1973 साली दिलीप सरदेसाईचा तो फॉर्मसुद्धा राहिला नाही. त्याचं शरीरसुद्धा थोडंफार वाढलं होतं. त्याचा परिणाम त्याच्या क्षेत्ररक्षणावर झाला आणि त्यांनी निवृत्ती घेणं पसंत केलं. त्याने जरी निवृत्ती घेतलेली असली ना तरीसुद्धा त्याने क्रिकेटचं मैदान सोडलं नाही. त्यानंतर तो मैदानावर जाऊन क्रिकेट मॅचेस पाहायचा आणि विशेषतः यंगस्टर्स पाहायचा आणि त्याची जी जजमेंट असायची ना क्रिकेटपटूची गुणवत्ता ओळखण्याची ती ग्रेट होती आणि फटकळत होतो. तो थेट सांगायचा की हा फलंदाज मोठा होऊ शकतो, हा गोलंदाज मोठा होऊ शकतो. जास्त फलंदाजीबद्दलच बोलायचा. हा मोठा होणार आणि जर एखादा नाही आवडला तर सांगायचा की हा धुडीमांडी बॅट्समन आहे. पण असेल ते परखड. मी खूप कमी क्रिकेटपटू पाहिलेले आहेत की जे निवृत्त झाल्यानंतर मैदानावर येतात सिलेक्टर नसताना सुद्धा केवळ नवीन जनरेशन आणि नवीन खेळाडू पाहण्यासाठी. दिलीप सरदेसाई हा त्यातला एक होता. दिलीप सरदेसाईच्या जर बॅटिंग करिअरचा विचार केला तर त्याने 30 कसोटीत 2001 धावा केल्या 39.5च्या सरासरीने. त्या काळाचा विचार केला तर ही खूप चांगली सरासरी आहे. त्यांनी 5 शतकं ठोकली आणि 9 अर्धशतकं. पण हा जो परफॉर्मन्स आहे हा त्याच्या एकंदरीत गुणवत्तेबद्दल पूर्णपणे सांगतो असं नाही. ज्या ज्या वेळेला दिलीप सरदेसाई मधल्या फळीत खेळला आणि त्या धावांचा विचार केला ना तर त्याची सरासरी 45 आहे आणि ती त्या काळाचा विचार केला तर एका अतिशय चांगल्या फलंदाजाची सरासरी मानली गेली पाहिजे. देशासाठी त्याला वरच्या फळीत खेळायला लागलं पण तो जर कायम मधल्या फळीत खेळला असता तर त्याने आणखीन काही धावा केल्या असत्या. पण दिलीप सरदेसाई हा कायम स्मरणात राहणार आहे की 1971ची मालिका जिंकून देण्यासाठी.